Hello everyone, welcome one and all. I am Assistant Professor Sunaina Jadhav, Commerce Department from Sri Pancham Khemraj Mahavidyalay Sawantwadi. For SY BCom Semester 3 in Management Accounting, we started second module, that is the ratio analysis, and in the ratio analysis we already completed balance sheet ratios, revenue statement ratios, and 4 combined ratios. Mrunal, this is the next important combined ratio, that is the debt service ratio. Debt service ratio or debt service coverage ratio. Interest coverage ratio. This ratio tells us about the ability of a company to pay interest regularly. It does not tell about the ability of a company to make a payment of principal amount on time. For this purpose, debt service coverage ratio has to be calculated. The ratio shows relationship between net profit and interest plus installment payable on loans. It is expressed in pure ratio or in pure form. For calculation of debt service ratio, the formula is used, that is net profit before interest and tax divided by amount of interest, and this ratio shows इन टाइम्स. आता बघा, डेप्ट सर्व्हिस रेशो म्हणजे काय असतं बघा, तर आपण काय केलेलं असतं, प्रत्येक वर्षी बिझनेस कंपन्या कर्ज घेत असतात, बरोबर आहे ना, आणि त्या कर्जावरती आपल्याला काय करावे लागतात, कुठलंही लोन असू दे बघा, त्याच्यावरती आपल्याला 2 टाइप्सचं पेमेंट करावं लागतं, जे आपण FY BComच्या हायर परचेस टॉपिक मध्ये बघितलेलं आहे. थोडंसं आठवा, आपण ज्या वेळेला ऑन द बेसिस ऑफ हायर परचेस आपण तिथं असेट परचेस करत होतो, तेव्हा आपण काय करत होतो,
इन्स्टॉलमेंट पे करत असताना त्या इन्स्टॉलमेंट मध्ये 2 पार्ट्स इन्क्लूड असतात. फर्स्ट इज द इंटरेस्ट अँड सेकंड इज द प्रिन्सिपल अमाऊंट. इंटरेस्ट प्लस प्रिन्सिपल अमाऊंट इज इक्वल टू इन्स्टॉलमेंट. तर ते दोन्ही पेमेंट आपल्याला करावे लागत असतात. आणि लोन वरती आपण इंटरेस्ट पे करणार, ते ऑलवेज लोन वरती इंटरेस्ट जे आपण पे करतो ते ऑलवेज प्रॉफिट मधून पे केलं जातं, बरोबर आहे ना. आणि ते प्रॉफिट मधूनच पे करायला हवं. नाहीतर एक इंटरेस्ट पे करण्यासाठी, एक इन्स्टॉलमेंट पे करण्यासाठी जर आपण अजून लोन समजा जर काढलं तर आपलं लाईफ पूर्ण इंटरेस्ट आणि इन्स्टॉलमेंट पे करण्यामध्येच जाणार, बरोबर आहे ना. तर इंटरेस्ट आपण टाइम मध्ये पे केलं पाहिजे. ते इंटरेस्ट पे करत असताना ते आपण प्रॉफिट मधून पे करायला हवं. प्रिन्सिपल अमाऊंट सुद्धा आपण आपल्या इन्कम, बघा आपण इन्कम कमवूनच काय केलं पाहिजे, आपला प्रिन्सिपल अमाऊंट, इंटरेस्ट अमाऊंट पे करायला हवी, बरोबर आहे. आणि या दोघांसाठी म्हणजे इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल अमाऊंट पे करण्यासाठी म्हणजेच इन्स्टॉलमेंट पे करण्यासाठी आपल्याला इन्कम कमावला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रॉफिट अर्न करायला हवा, प्रॉफिट कमवायला हवा. प्रिन्सिपल पे करण्यासाठी अदर लोन घ्यायचं नाहीये, बरोबर ना. प्रिन्सिपल पे नाही केलं तर काय होणार बघा, फक्त आपण जर इंटरेस्ट पे करत राहिलो आणि जर आपण प्रिन्सिपल अमाऊंट पे नाही केली तर आपण आपली फुल जिंदगीभर आपण काय करणार बघा, इंटरेस्टच पे करत राहणार आणि आपला प्रिन्सिपल अमाऊंट तशीच राहणार. आणि आपण इंटेन्शन काय असलं पाहिजे, डेप्ट सर्व्हिस रेशो मध्ये काय किंवा बिझनेस मध्ये आपलं इंटेन्शन काय असलं पाहिजे बघा, ॲज अर्ली ॲज पॉसिबल आपण आपलं लोन क्लिअर करायला हवं विथ इंटरेस्ट, विथ प्रिन्सिपल अमाऊंट आफ्टर पेमेंट ऑफ ऑल इन्स्टॉलमेंट. आणि हे इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल अमाऊंट हे ऑलवेज आपण प्रॉफिट मधूनच काय केलं पाहिजे, पे केलं पाहिजे. तरच आपण काय म्हणणार, आपण वाईज बिझनेसमॅन आहोत आणि आपण चांगल्या पद्धतीनं काय करतो, आपला बिझनेस मेंटेन करण्याचं काय करतो, काम करतो. ठीक आहे ना. तर हा झाला आपला डेप्ट सर्व्हिस रेशो. थोडंसं समजून घ्या. नेक्स्ट कंबाइंड रेशो इज डेटर्स टर्नओव्हर रेशो. बघा, डेटर्स वर्डिंग मधूनच आपल्याला त्याचं मिनिंग समजतं. डेटर्स मीन्स आवर क्रेडिट परचेसर्स, ज्यांना आपण ऑन द बेसिस ऑफ क्रेडिट गुड्स सेल करतो, दॅट इज द डेटर्स. टर्नओव्हर म्हणजे आपला सेल्स. आणि डेटर्सशी कुठला सेल्स कनेक्टेड असतो तर क्रेडिट सेल्स. बघा, टर्नओव्हर मीन्स टोटल सेल्स, इट इन्क्लूड्स कॅश प्लस क्रेडिट सेल्स. पण डेटर्स म्हटला की ओनली क्रेडिट सेल्स, त्याच्यामुळे आपण नेट क्रेडिट सेल्स काय करणार, कन्सिडर करणार. अँड फॉर कॅल्क्युलेशन ऑफ डेटर्स टर्नओव्हर रेशो the formula which is applied is net credit sales divided by average accounts receivable, and average accounts receivable include trade debtors and bills receivable. Okay, and this ratio is also known as the debtors velocity ratio, and this ratio shown in number of times. Debtors turnover ratio is alternatively known as the turnover of debtors ratio or accounts receivable turnover ratio, debtors turnover period ratio or average collection period ratio. This ratio attempts to measure the collectability of debtors and other accounts receivable. It shows the rate at which the trade debts are being collected. ठीक आहे ना. डेटर्स कडून आपण किती पिरियड मध्ये किंवा किती टाइम्स मध्ये आपल्या क्रेडिट सेल्सच्या किती टाइम्स आपले डेटर्स आहेत तर ते शोन करण्याचं काम काय करत असतं, हा आपला डेटर्स टर्नओव्हर रेशो काय करत असतो, सांगत असतो. आणि डेटर्सशी कनेक्टेड आपला नेक्स्ट एक इम्पॉर्टंट असेट असते, ती कोणती असते, आपली बिल्स रिसिवेबल. ठीक आहे ना. त्याला आपण अकाउंट्स रिसिवेबल असं पण वर्डिंग यूज करत असतो. तर बघा, डेटर्स टर्नओव्हर रेशो 2 टाइप्सचे सेल्स असतात. फर्स्ट इज द कॅश सेल्स, सेकंड इज द क्रेडिट सेल्स. आणि क्रेडिट सेल्स कुणाशी कनेक्टेड असतो, आपल्या डेटर्सशी कनेक्टेड असतो. आणि नेट क्रेडिट सेल्स म्हणजे काय असतं बघा, जो काय आपला सेल्स असेल त्या क्रेडिट सेल्स पैकी जर काही गुड्स रिटर्न आला असेल तर तो आपण लेस करणार, दॅट इज द नेट क्रेडिट सेल्स. आणि फॉर्म्युला कोणता बघितला आपण, नेट क्रेडिट सेल्स डिवायडेड बाय एव्हरेज डेटर्स, अदरवाइज एव्हरेज अकाउंट्स रिसिवेबल, कोणतंही वर्डिंग आपण वापरू शकतो. आता डेटर्स मध्ये 2 पार्ट्स येतात. फर्स्ट इज द डेटर्स अँड सेकंड इज द बिल्स रिसिवेबल. बघा,
काय असतं, फॉर एक्झाम्पल क्रेडिट सेल्स इज ₹50,000. बघा, अमाऊंट ऑफ क्रेडिट सेल्स इज ₹50,000 आणि त्याच्यापैकी 30,000 डेटर्सनी काय केलेलं आहे, डेटर्स आपले पेमेंट करणार आहेत. आपल्याला माहिती आहे आफ्टर 2 मंथ वगैरे क्रेडिट पिरियड असतो. पण काही असे डेटर्स असतात, काही असे क्रेडिट कस्टमर्स असतात की ज्यांच्याकडून पैसे कलेक्ट करण्यासाठी आपल्याला फ्रिक्वेंटली त्यांच्याकडे जावं लागतं. बरोबर आहे ना, म्हणजे त्यांच्या व्हिजिटमध्ये, आपल्या एका व्हिजिटमध्ये ते पैसे देत नाहीयेत. तर असे जे क्रेडिट कस्टमर्स असतात त्यांच्याकडून आपण काय करतो, एक बिल साईन करून घेतो. ते पेमेंट करतात, पण ते पेमेंट असं त्यांच्याकडे फ्रिक्वेंटली आपल्याला जावं लागतं आणि आपल्याला ते प्रत्येक वेळी पॉसिबल नसतं की आपला बिझनेस, आपलं पूर्ण ऍक्टिव्हिटीज सोडून आपण तिकडे जाऊन कलेक्शनसाठी बसणार आहे. बरोबर ना. तर त्याच्यासाठी आपण काय करतो, त्यांच्याकडून बिल काय करतो, साईन करून घेतो. आणि बिल साईन करून घेतल्यामुळे त्यांना त्या दिवशी त्याच डेटला पेमेंट काय करावं लागतं आपलं. बरोबर आहे ना. तर अकाउंट रिसिवेबल आणि बिल्स डेटर्स प्लस बिल्स रिसिवेबल हे यांना आपण डिवाइड 2 करणार आणि आपल्याला त्या ठिकाणी काय मिळतात, ॲव्हरेज आपले अकाउंट्स रिसिवेबल किंवा ॲव्हरेज डेटर्स त्या ठिकाणी मिळतात. नेट क्रेडिट सेल्स बघा, टोटल सेल्स लेस कॅश सेल्स इज इक्वल टू क्रेडिट सेल्स. हे फॉर्म्युले माहित आहेत तुम्हाला, इथं पण आहे. नेट क्रेडिट सेल्स इज इक्वल टू टोटल सेल्स लेस कॅश सेल्स लेस रिटर्न्स. जो काही रिटर्न असेल, रिटर्न इनवर्ड असेल तो लेस करणार, दॅट इज द नेट क्रेडिट सेल्स. ठीक आहे. तर बघा, डेटर्स टर्नओव्हर रेशो आपल्याला काय दाखवतं, तर आपला जो काही टर्नओव्हर आहे म्हणजे क्रेडिट सेल्स आहे त्याच्याशी कम्पेअर, म्हणजे किती टाइम्स आपला क्रेडिट सेल्स आहे डेटर्सशी कम्पेअर करता. फॉर एक्झाम्पल, अमाऊंट ऑफ नेट क्रेडिट सेल्स इज ₹10 lakh अँड अमाऊंट ऑफ ॲव्हरेज डेटर्स इज ₹1 lakh. म्हणजे 1:10, 10 टाइम्स. म्हणजे आपला डेटर्स क्रेडिट सेल्सशी डेटर्सशी कम्पेअर करता क्रेडिट सेल्स 10 टाइम्स काय आहे, एक्सेस आहे. ठीक आहे ना. आता नेक्स्ट अँड लास्ट कंबाइनड रेशो इज क्रेडिटर्स टर्नओव्हर रेशो. बघा, क्रेडिटर्स टर्नओव्हर रेशो. क्रेडिटर्स कुणाशी कनेक्टेड असतात, क्रेडिट परचेसेसचे. बरोबर आहे. आणि क्रेडिटर्स बरोबरच कोण कनेक्टेड असतं, आपल्या क्रेडिट परचेसेसशी कनेक्टेड क्रेडिटर्स असतात. क्रेडिटर्सशी कनेक्टेड बिल्स पेएबल असतात. बरोबर आहे. फॉर कॅल्क्युलेशन ऑफ क्रेडिटर्स टर्नओव्हर रेशो, this formula is used, that is net credit purchases divided by average creditors, and average creditors means average creditors is equal to creditors plus bills payable, and net credit purchases is equal to total purchases. Total purchases means cash purchases plus credit purchases. Okay, total purchases less cash purchases less a return outward, and that is the creditors turnover ratio. बघा, क्रेडिटर्स म्हणजेच कोण, ज्यांच्याकडून आपण उधारीवरती क्रेडिटवरती काय करतो, गुड्स खरेदी करतो. क्रेडिटचं कनेक्शन कुणाशी असतं, परचेसेसचं असतं. बघा, क्रेडिटर्सचं कनेक्शन कुणाबरोबर असतं, परचेसेस बरोबर असतं. आणि ते परचेसेस कोणते असतात, क्रेडिट परचेसेस असतात. नेट क्रेडिट परचेसेस डिवायडेड बाय ॲव्हरेज क्रेडिटर्स. अदरवाइज सबस्टिट्यूट वर्ड वी कॅन used, that is the average accounts payables, and credit purchases is equal to total purchases less cash purchases, and net cash purchases is equal to credit purchases less purchase return, or we can say return outward. And average accounts payables is equal to opening creditors plus opening bills payable plus closing creditors plus closing bills payable divided by 2. आणि ते ॲव्हरेज कसं काढायचं ते आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जर आपल्याकडे अवेलेबल ओपनिंग क्रेडिटर्स, ओपनिंग बिल्स पेएबल असतील तर ते घ्यायचे. ओपनिंग क्रेडिटर्स प्लस ओपनिंग बिल्स पेएबल, क्लोजिंग बिल्स पेएबल प्लस क्लोजिंग क्रेडिटर्स, आणि काय करायचं, ॲव्हरेज कॅल्क्युलेट करायचं डिवायडेड बाय 2. ठीक आहे. तर बघा, creditors turnover ratio. This ratio is similar to debtors turnover ratio. It shows the speed with which payments are made to the suppliers for purchases made from them. It is a relationship between net credit purchases and average